नमस्कार मित्रांनो, आज आपण निघालेलो आहोत संगमनेर येथून आणि आज आम्ही जाणार आहोत भंडारदरा डॅम येथे. इथे आजचा आमचा प्लॅन आहे लेक साईड कॅम्पेन आणि काजवा महोत्सव पाहण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि आम्ही निघालेलो आहोत. संगमनेर ते भंडारदरा हे अंतर 60 किलोमीटर आहे. आपण जर नगरहून येणार असाल तर नगर ते भंडारदरा 150 किलोमीटर आहे. मुंबईहून जर आपण येणार असाल तर हे 180 किलोमीटर आहे आणि नाशिक ते भंडारदरा हे अंतर 70 किलोमीटर आहे. चला मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत अकोले येथे आणि इथून 36 किलोमीटर गेल्यानंतर आपण भंडारदरा येथे पोहोचणार आहोत. नगर जिल्ह्यातील अकोले तालुका म्हणजे पर्यटनाच्या दृष्टीने स्वर्गच आहे. याच अकोले तालुक्यात नयनरम्य परिसरात प्रवरा नदीवर बांधलेले भंडारदरा धरण हे पर्यटकांचे लक्ष नेहमीच वेधून घेते. हा भाग पर्यटनाच्या दृष्टीने खूपच प्रसिद्ध आहे. फॅमिलीसोबत जर फिरायला यायचं असेल तर हे नगर जिल्ह्यातील एक उत्तम ठिकाण आहे. आता आपण आलेलो आहोत रंधाफॉल येथे. भंडारदऱ्यापासून उत्तरेस 10 किलोमीटर अंतरावर प्रवरा नदी 50 मीटर खोल दरीत झेपावते. त्या ठिकाणास रंधा धबधबा म्हणजेच रंधाफॉल असे म्हणतात. येथे घोरपडा देवीचे मंदिर आहे. रतनगडाच्या कुशीत जन्म घेतलेली प्रवरा नदी डोंगर रांगातून स्वच्छंद वळणे घेत 20 किलोमीटरच्या प्रवासानंतर अचानक 50 मीटर खोल दरीत झेपावते. त्यावेळी त्या ठिकाणी पाण्याचा हा रौद्रमंगल कल्लोळ पाहायला मिळतो. पावसाळ्यात तर हा धबधबा आणखीनच रौद्ररूप धारण करतो. बॉलिवूडमधील अनेक चित्रपटांचे शूटिंग इथे झालेले आहे, जसे की मैंने प्यार किया, प्रेम, कुर्बान, राजू चाचा, अजूनही बरेच आहेत. आता आपण आलेलो आहोत भंडारदरा गावात आणि आपण अगोदर चाललेलो आहोत चहा आणि नाश्ता घेण्यासाठी आमच्या कॅम्पेनचा जो मॅनेजर आहे त्याच्या घरी. त्याने अगोदर इकडे बोलावलेले आहे आणि इथे आम्ही फ्रेश होऊन चहा आणि नाश्ता घेऊन मग लेककडे जाणार आहोत. इथे त्याच्या घराजवळ रूमसुद्धा आहेत. जर आपल्याला टेंटमध्ये थांबायचं नसेल तर ह्या रूममध्ये आपण थांबू शकतो. इथे झोपू पण शकतो. आता आपण फॉरेस्ट डिपार्टमेंटचे रतनवाडीला जाण्याचे जे गेट आहे तिथे आहोत. आत जाण्यासाठी अजून एक गेट आहे शेंडीच्या पुढे. तिथूनही आपण उडदावणे मार्गे पुढे जाऊ शकतो. गेटमधून आत प्रवेश करण्यासाठी प्रति व्यक्तीस 30 रुपये फी व प्रत्येक 4 व्हीलरसाठी 100 रुपये एंट्री फी फॉरेस्ट डिपार्टमेंटला द्यावी लागते. रात्री 9 वाजेपर्यंत आपण प्रवेश करू शकतो. रात्री 9 नंतर प्रवेश करण्यास बंदी आहे. रतनवाडीपासून पुढे 7 ते 8 किलोमीटर अंतरावर अमृतेश्वर हे प्रसिद्ध असे महादेवाचे मंदिर आहे. तिथले वैशिष्ट्य असे आहे की तिथली जी पिंड आहे ती 8 ते 10 महिने पाण्याखाली असते. तसेच इथून पुढे कळसुबाईचे शिखर सुद्धा आहे, जिथे बरेच लोक ट्रेकिंगसाठी पण जातात. कळसुबाईचे शिखर हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. त्याची उंची समुद्रसपाटीपासून 1646 मीटर आहे. नीट खाऊ नको तोंडात असं एखादं
आपल्याला समोर दिसत आहे ते भंडारदरा धरण आहे आणि खूप प्रसन्न असे वातावरण आहे. जोराचा वारा चालू आहे. संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि थोड्याच वेळात सनसेट होणार आहे. भंडारदरा धरणाची कॅपॅसिटी ही 11 TMCची आहे, पण हा मे महिना असल्यामुळे आपण इथपर्यंत येऊ शकलो. एकदा पाऊस झाल्यानंतर म्हणजे जून-जुलैनंतर आपल्याला ही जागा पाण्याखाली दिसेल. ह्या धरणाचे आणखी एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे 15 ऑगस्टच्या अगोदर हे धरण पूर्ण क्षमतेने भरलेले असते व त्यावेळी रंधाफॉलपासून भंडारदरा डॅमपर्यंत येण्यास ट्रॅफिकमुळे 5 ते 6 तासाचा वेळ आपल्याला लागू शकतो. आणि त्यावेळी अतिशय सुंदर असे प्रसन्न वातावरण असते. रस्त्याने येताना छोटे छोटे धबधबे सुद्धा दिसतात. समोर आपल्याला बऱ्याचशा बोट दिसत आहेत. आता आपण बोटिंगचाही आनंद घेणार आहोत. आम्ही जे पॅकेज घेतलेले आहे त्यात कॅम्पेन, बोटिंग, जेवण आणि काजवा महोत्सव हे सर्व इन्क्लूड आहे. त्याची माहिती व बुकिंग कसे करायचे याची संपूर्ण माहिती व कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. चला तर मग बोटिंगचा आनंद घेऊयात.
आता रात्रीचे 7:15 वाजलेले आहेत आणि कॅम्पेनची तयारी चालू आहे आणि आपण बघू शकता समोर टेंट लावण्याचे काम चालू आहे. पाण्याच्या अगदी जवळ हे टेंट लावत आहेत. अतिशय प्रसन्न मनमोहक असे वातावरण सगळीकडे पसरलेले आहे. चला, शेवटी आपण पोहोचलेलो आहोत आपल्या टेंटमध्ये. आमच्याबरोबर अजून 3 फॅमिली आहेत. त्यात संगमनेरचे फार्मासिस्ट व आमचे ट्रिप अरेंज करणारे गणोरे सर व त्यांची फॅमिली आहे. तसेच अस्तगाव येथील डॉक्टर आदक व मॅडम आहेत आणि पोहेगाव येथील डॉक्टर काळे व त्यांची फॅमिली आहे. आपण बघू शकता अत्यंत चांगल्या प्रकारचे व चांगल्या जागी टेंट उभारलेले आहेत. मुले या ट्रिपचा भरपूर आनंद घेत आहेत आणि सुसाट असा वारा आहे. बघूयात आता रात्री थंडी वाजायला नको म्हणजे झालं. रात्रीचे 9 वाजलेले आहेत व आपले स्वादिष्ट असे जेवण तयार आहे. जेवणामध्ये व्हेज आणि नॉनव्हेज असे दोन्ही प्रकारचे जेवणाची व्यवस्था ह्या दादांनी केलेली आहे. आणि आता गणोरे सर आपल्याला त्यांच्याबद्दल थोडासा अनुभव सांगणार आहेत. जेवणासाठी आलेलो आहे आणि इथे टेंट जर पाहिलं आपण तर अतिशय बेस्ट व्यवस्था आणि ह्यांनी जे आहे चहा नाश्ता आम्हाला जे काजवा महोत्सव आहे हे अतिशय बेस्ट प्रकारे ह्यांनी सर्व्हिस केलेली आहे. आमची टेंट पहा इतके वेळच्या समोर अतिशय एकदम डॅमच्या जवळच ह्यांनी आम्हाला टेंटची व्यवस्था करून दिलेली आहे. आणि जेवणाची क्वालिटी आहे की जे फिश दिले आम्हाला, चिकन फ्राय दिला, व्हेज नॉनव्हेज असं जेवण दिलं, अतिशय बेस्ट क्वालिटी दिलेली आहे. आणि सर्व्हिस पण लावरे आहे भंडारदरा गावात कॅम्पिंग करतो. तर तिथं लेक साईडला माझी वेबसाईट आहे भंडारदरा.com. माझं नाव आहे कोंडाजी किसन लावरे. माझा मोबाईल नंबर 9657744162. ओके. रात्रीचा 1 वाजलेला आहे आणि बाहेर खूप वारा आहे पण आतमध्ये जास्त काही जाणवत नाही. आम्ही आत्ताच काजवे पाहून आलेलो आहोत आणि आता आम्ही झोपायच्या तयारीत आहोत. किट्टू झोपलेली आहे आणि ऋतू सुट्टीसाठी मामा मावशीच्या घरी पुण्याला गेलेला आहे. त्याला आम्ही मिस करतोय. काजवा महोत्सवचा सेपरेट व्लॉग पण आम्ही बनवलेला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये व वरती आय बटनवर दिलेली आहे. तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ नक्की बघा व दोन्ही व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता भेटूया उद्या सकाळी. हाय फ्रेंड्स, सर्वांना गुड मॉर्निंग. आता सकाळचे 6 वाजलेले आहेत. आपण बघू शकता बाहेर पूर्णपणे उजाडलेले आहे आणि आम्ही आता ड्रोनने सुंदर असे भंडारदरा धरणाचे व आमच्या कॅम्पेनचे फुटेज तुम्हाला दाखवणार आहोत. नगर जिल्ह्यातील अकोले हा तालुका म्हणजे पर्यटनाच्या दृष्टीने स्वर्गच. याच अकोले तालुक्यात नयनरम्य परिसरात प्रवरा नदीवर बांधलेले भंडारदरा धरण हे पर्यटकांचे लक्ष नेहमीच वेधून घेत असते. आज याच भंडारदरा धरणाविषयी आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. 1903 मध्ये इंग्रज अभियंता आर्थर हिल याला भंडारदरा धरणासाठी शेंडी या गावात एक जागा सापडली, म्हणून भंडारदरा धरणाच्या जागेचा शोध हा आर्थर हिलने लावला असे सांगितले जाते. या धरणाच्या बांधकामाला ब्रिटिश सरकारकडून 9 ऑगस्ट 1907 रोजी परवानगी मिळाली. भंडारदरा धरणाचे बांधकाम हे ब्रिटिश अभियंता आर्थर हिल यांच्याच नेतृत्वाखाली एप्रिल 1910 मध्ये सुरू झाले. धरणाच्या बांधकामाला अनेक वर्ष कालावधी लागला. अखेर 19 डिसेंबर 1926 रोजी धरणाचे बांधकाम पूर्ण होऊन तत्कालीन गव्हर्नर विल्सन यांच्या हस्ते धरणाचे लोकार्पण झाले. भंडारदरा हा तसा आदिवासी भाग. आदिवासी भागाला आणि खाली संपूर्ण नगर जिल्ह्याला भंडारदरा धरण हे एक वरदानच आहे.
त्या काळात भंडारदरा धरणाच्या भिंती बांधण्यासाठी फक्त दगड आणि चुन्याचा वापर करण्यात आला होता. वाळू उपलब्ध नसल्याने दगडाचा चुरा या धरणाच्या बांधकामात वापरला गेला आहे. 1920 मध्ये जेव्हा धरणाचे बांधकाम पुढे जात राहिले तेव्हा नोव्हेंबर महिन्यात धरणात 200 फूट उंचीपर्यंत पाणी साठवण्यात आले होते. त्यानंतर प्रवरा नदीपात्रात पहिल्यांदा धरणातून पाणी सोडण्यात आल्याचा उल्लेख देखील आढळतो. भंडारदरा धरणाची क्षमता ही 11 TMC म्हणजेच 11,000 दशलक्ष घनफूट आहे. भंडारदरा धरणाला एकूण 4 दरवाजे असून त्यांचा आकार हा इंग्रजी अक्षर S सारखा आहे. भंडारदरा धरणाच्या वॉलमधून जवळपास 200 फूटवरून एका खडकावर पाणी सोडले जाते. त्या खडकावरून ते पाणी खळाळत वाहते, त्यामुळे तिथे एक छत्रीसारखा आकार तयार होतो. त्यामुळे त्याला अम्ब्रेला फॉल म्हणून ओळखले जाते. शेजारीच थोड्या अंतरावर असलेल्या स्पिलवेमधून ज्यावेळी अतिरिक्त पाणी हे सोडले जाते तेव्हा ते खळाळत पुढे वाहत जाते. हे पाणी आपल्याला पुढे जाऊन रंधाफॉलचा आनंद देते. धरणाच्या पाणीसाठ्यात आपल्याला नौकानयन देखील वर्षभर करता येते. भिंतीच्या शेजारीच एक बाग बांधलेली आहे. तिथे फिरत अंगावर पाण्याचे शिंतोडे घेत आपला वेळ कसा निघून जातो हे आपल्याला कळणारही नाही. धरण परिसरात आपल्याला महाराष्ट्रातील सर्वात मोठे शिखर म्हणजेच कळसुबाई शिखर देखील बघायला मिळेल. रतनवाडी येथे असणारे अमृतेश्वराचे प्राचीन हेमाडपंथी मंदिर देखील आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण संपूर्ण पाहिलात याच्याबद्दल आपले धन्यवाद. आणि या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.